दूधसागर पर्यटकां खातीर बंद आसा, पूण पर्यटकांक अशी जाणीव नाशिल्ल्यान पर्यटक दूधसागराक भेट दितात। मेळिल्ल्या म्हायती प्रमाण उटंगराच्या पावसाक लागून फाटल्या 5 दिसां सावन दूधसागर घसघसाची पातळी वाडिल्ल्यान दूधसागराचेर वचपाक पर्यटन खात्यान बंदी घाल्या। हे विशीं खंयच म्हायती दिवंक ना अशें थळाव्यांची कागाळ आसा। आम्ही आलोय कलंगूटवरनं। ओके, तर आता काय कशासाठी आले होते इथं? आम्ही इथं दूधसागर वॉटरफॉलला फिरायला आलतो, पण आम्हाला माहिती नव्हतं की पावसामुळे दूधसागर वॉटरफॉल बंद केलेला आहे। काही सम टेक्निकल गव्हर्नमेंट इश्यूजमुळे काहीतरी त्यांचे रूल्स अँड रेग्युलेशनमध्ये बोलतात की इथं 2 दिवसापूर्वी पाऊस पडल्यामुळे हा रोड जाम झालाय पाण्याने, तर तुम्ही जाऊ नाही शकत। तर आता काय म्हणजे तुम्ही आता एवढं एन्जॉय करत आलो होतो, तर आता बघू आम्ही आता काय करायचं। पण मन असं नाजूकसं झालंय आता, एवढं फुल हाऊस घेऊन आलतो की आम्ही दूधसागर वॉटरफॉल बघू, एन्जॉय करू। पण आता बघू काय पुढचा रस्ता निघतो, काय आहे का नाही, काहीतरी तो बघायला तर पाहिजे।